नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी हार्दिक मनापासून स्वागत करीत आहे। तर मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत ठाण्याला। तर मित्रांनो, जसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये आधीच सांगितलं होतं की हे जे माझ्याकडे जे ट्रॅव्हल ॲडवायझर आहे, जी मी एक चिठ्ठी अशी लिहून ठेवलेली आहे, ते चिठ्ठी जी आहे मी ती आता तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे। मी त्यामध्ये काय काय लिहिलेलं आहे। तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी याचसाठी बनवतोय की तुम्ही जर गोव्यामध्ये गेलात तर तुमचा जो पैसा आहे तो अगदी विनाकारण कुठेही खर्च होऊ नये। योग्य ठिकाणी ते पैसे आहेत ते तुमचे खर्च झाले पाहिजेत आणि अगदी कमीत कमी बजेटमध्ये तुम्ही सर्वजण गोवा जो आहे तो अगदी व्यवस्थितपणे फिरून आले पाहिजेत। तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला। तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी मेन पॉईंट्स जे आहेत ते क्लिअर करणार आहे। फॉर एक्झाम्पल, आमचा जो ठाण्यापासून ते गोव्याला हॉटेलपर्यंत जाण्याचा जो प्रवास आहे तो कसा झाला, किती रुपये आमच्याकडनं खर्च झाले। त्यानंतर सेकंड डेला आम्ही जो पूर्ण गोवा फिरलो, भरपूर सारे चर्चेस आणि मंदिरं आम्ही जे काही फिरलो ना, तर तिथे आमचे किती पैसे खर्च झाले। तर मित्रांनो, ही जी माझ्याकडे जी चिठ्ठी आहे ना, ह्याच्यामध्ये जे काही लिहिलं आहे याचा जो मी फोटो एक काढेन आणि त्याची जी लिंक आहे तो अपलोड करून त्याची जी लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईन, जेणेकरून तुम्ही पाहू शकता। तर ह्या ज्या चिठ्ठीमध्ये मी लिहिलेले आहेत सगळी लोकेशन्स लिहिलेले आहेत आणि एक लोकेशन दुसऱ्या लोकेशनपर्यंत किती लांब आहे, याचं किती डिस्टन्स आहे ते सुद्धा लिहिलेलं आहे। तर मंडळी, आमची जी सुरुवात झाली होती ठाण्यावरून, सर्वात पहिले आम्ही जे तिकीट्स बुक केले होते, आमचा जो गोव्याला जाण्याचा जो प्लॅन आहे ना मित्रांनो, तो अचानक ठरला होता। त्यामुळे मित्रांनो, ट्रॅव्हलचे जे तिकीट्स आहेत ना ते आम्हाला भेटले नाहीत आणि जरी भेटले असते तरी त्याची जी कॉस्ट होती मित्रांनो, ती पर पर्सन 1,500 रुपये त्याची कॉस्ट होती। त्यामुळे आम्ही ट्रेनचं मित्रांनो स्लीपिंग कोचचं तत्कालमध्ये बुकिंग केलं। त्याची जी कॉस्ट आहे ना ती मित्रांनो आम्हाला 510 रुपये पर पर्सन एका साईडचं, म्हणजे इथून जाण्याचं भाडं पडलं। असं टोटल आमच्या दोघांचे मिळून 2,100 रुपये जे आहेत ते खर्च झालेले आहेत। त्यानंतर आम्ही मित्रांनो तिथे रूम पाहिला। तर रूम जो आहे तो मित्रांनो मी अपेक्षित केला होता की 800 ते 900 किंवा मॅक्झिमम 1,000 रुपयापर्यंत आम्हाला मिळेल, परंतु आम्हाला तो 1,300 रुपये पर नाईटसाठी जो रूम आहे तो आम्हाला तिथे भेटला। कारण ऑफकोर्स डिसेंबर महिन्यामध्ये खूप काही तिथे गोव्याला कॉस्टली असतं। तर त्यामुळे जसं मी तुम्हाला व्हिडिओत ऑलरेडी सांगितलं होतं की बाकीचे जे काही गेस्ट आले होते ना त्यांच्याकडनं त्यांनी 1,800 ते 1,700-1,800 रुपये त्यांनी पर नाईटचे घेतले होते। तर ॲटलिस्ट मला 1,300 रुपयाला तो रूम पडला। तर असे आम्ही 2 दिवसासाठी ते हॉटेल आहे ते बुक केलं होतं। तर त्याचे आमचे 2,600 रुपये आम्हाला त्याची कॉस्ट पडलेली आहे। तर मित्रांनो, आपला सेकंड पॉईंट आहे तो म्हणजे आम्ही जेव्हा थिविम रेल्वे स्टेशनला उतरलो, तिथून मित्रांनो कलंगूट बीचपर्यंत येण्यासाठी आहे ना तिथे खूप साऱ्या टॅक्सीज पण असतात, काळ्या पिवळ्या टॅक्सी असतात, तसेच ऑटोसुद्धा असतात। तर त्याची जी कॉस्ट आहे मित्रांनो ती 750 रुपये आहे। जर तुम्हाला थिविम रेल्वे स्टेशनपासून ते डायरेक्ट कलंगूट बीच जवळ किंवा बागा बीच जवळ तुम्हाला जर उतरायचं असेल, तिथे राहायचं असेल तर मित्रांनो आम्ही जो ऑप्शन पकडला तो होता बसचा, ज्याची आम्हाला कॉस्ट पडली 30 रुपये पर पर्सन। म्हणजे 2 वेळा बस होते, थिविमपासून ते मापुसा बसस्टॉपपर्यंत एक बस पकडायची आणि मापुसावरून आपल्याला कलंगूट बीचपर्यंत जावं लागतं। तर असं 30 रुपीज पर पर्सन, म्हणजे टोटल 120 रुपयामध्ये आम्ही थिविमपासून ते कलंगूट बीचपर्यंत आम्ही पोचलो। तर तिथे आमचे मित्रांनो खूप पैसे आहेत ते सेव्ह झाले। त्यानंतर मित्रांनो आपण वळूयात आपल्या डे 2 कडे, ज्याच्यामध्ये आम्ही खूप सारी गोव्याची लोकेशन्स जे आहेत ती फिरलो। तर मित्रांनो, डे 2ची जी आमची सुरुवात आहे ती आम्ही साधारण सकाळी 8:30 पासून केली। तिथे आम्ही सकाळी ब्रेकफास्ट केला। त्यानंतर मित्रांनो आम्ही तिथे स्कूटी जी आहे ती रेंटवर घेतली होती। तर तिथे स्कूटीचं जे रेंट आहे मित्रांनो 350 रुपयाला पडलं। म्हणजे सकाळी 8:30 पासून ते रात्री मी त्यांना 10 वाजता ती बाईक आहे ती रिटर्न केली होती। तर त्यामध्ये मित्रांनो आता एक स्पॉट बाय स्पॉट मी तुम्हाला आता सांगतो। सर्वात पहिले लोकेशन जे आहे ते मित्रांनो आमचं कलंगूट बीच, ते ऑलरेडी आमचं झालं होतं आदल्या दिवशी। त्यानंतर सर्वात पहिला जो डे 2 मधला स्पॉट केला तो आम्ही माई डे डेऊस चर्च हा स्पॉट केला। तो आमच्या लोकेशनपासून 4 किलोमीटर अंतरावरती होता। त्यानंतर मित्रांनो आमचा नेक्स्ट स्पॉट जो होता तो मिरमार बीच हा होता। तर मिरमार बीचच्या आधीच तुम्हाला मी एक छान असं
एक शंकराचं मंदिर होतं ते दाखवलं तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओमध्ये. जर तुम्ही व्हिडिओ पाहिली नसेल तर आत्ताच एक रिसेंटली मी जी व्हिडिओ अपलोड केली आहे ना ती जाऊन तुम्ही नक्की पहा. आम्ही कोणकोणते लोकेशन्स जे आहेत ते त्याच्यामध्ये तुम्हाला फिरलेले दाखवलेले आहेत. तर मित्रांनो, मिरमार बीच जे आहे ते माई दे देऊस चर्चपासून 14 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि त्या मिरमार बीचवरती आहे ना मित्रांनो, तुम्हाला डॉल्फिन राईड्ससुद्धा मिळतात. म्हणजे ज्या बोटी आहेत त्या आतमध्ये समुद्रामध्ये जातात. 1 तासाची ती पूर्ण राईड असते. एक 4 ते 5 साधारण स्पॉट ते आतल्या दाखवतात. अगुडा किल्ला वगैरे आहे तिथे. तर ती आम्ही राईड घेतली नव्हती कारण आम्हाला भरपूर सारे स्पॉट पुढे फिरायचे देखील होते. तर मित्रांनो, मिरमार बीचच्या नंतर आमचा जो नेक्स्ट स्पॉट होता तो होता मारुती टेम्पल, जो तिथून 4 किलोमीटर पुढे होता. पण त्याच्या आधीच आम्हाला एक गोवा सायन्स सेंटर हे एक छान असं एक प्लेस तिथे भेटलं. तर तिथेसुद्धा आम्ही थोडं फिरलो, आतमध्ये काय आहे ते चेक केलं. तर तिथे मित्रांनो आम्हाला एंट्री फी लागलेली आहे 30 रुपये पर पर्सन अशी तिथे एंट्री फी आहे. प्लस तिथे आतमध्ये खूप सारं होतं पाहण्यासारखं. तिथे एक 3Dमध्ये एक शोसुद्धा दाखवला जातो. त्याची कॉस्ट 20 रुपीज पर पर्सन आहे. पण तो काहीतरी 12:30 वाजता चालू होणार होता आणि आम्ही 11:30 वाजता तिथे पोचलो होतो. तर त्यामुळे आम्ही आतमधलंच ते सायन्स सेंटर फिरलो. खूप छान आहे ते सायन्स सेंटर, नक्की तुम्ही जाऊ शकता. तुमच्याकडे लहान मुलं असेल तर तुम्ही नक्की गोव्याला गेला तर तिथे व्हिजिट करा. तर त्यानंतर आम्ही मारुती टेम्पलला गेलो. 4 किलोमीटर अंतर आहे तिथून. तिथे म्हणजे तिथे काही आपल्याला पार्किंगचा चार्जेस नाही लागत. तिथे गर्दी पण नव्हती. आम्ही सॅटर्डेला पोचलो होतो तरीसुद्धा. खूप छान आहे ते मंदिर मारुतीचं, तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर मारुती टेम्पल नंतर आम्ही डायरेक्ट गेलो से कॅथेड्रल चर्च. ते मारुती टेम्पलपासून 12 किलोमीटर अंतरावरती आहे. ते चर्चसुद्धा खूप छान आहे. तिथे आम्ही गेल्यानंतर तिथे त्यांचं वर्षातनं एकदा काहीतरी तिथे यात्रा भरते. तर तशी खूप मोठी यात्रा होती. जवळजवळ एक 20,000 तरी लोक असतील तिथे, ख्रिश्चन्स लोक. तर तिथे आम्ही गेलो. खूप छान वाटलं ते सुद्धा बघून. तिथे साईडलाच म्युझियमसुद्धा आहे. तिथे 10 रुपये पर पर्सन तिथे तिकीट लागतं. तर तिथेसुद्धा आत गेलो आम्ही. खूप छान होतं तिथे पण. फक्त ना मित्रांनो, एक मी व्हिडिओमध्ये खालती एक नोटसुद्धा टाकली होती. त्याच चर्चच्या साईडला अजून 2 मोठे प्लेस होते. ते म्हणजे बॅसिलिका ऑफ बॉम जेसस चर्च आणि एक ओल्ड गोवा चर्च. तर हे 2 चर्चेस आहेत ते मित्रांनो आम्ही स्किप केले होते. कारण आहे ना त्या ठिकाणी त्या चर्चच्या बाजूला आहे ना त्यांचं एक म्हणजे मेला प्रार्थना चालू होती. म्हणजे एवढी सगळी माणसं आहे ती तिथे थांबली होती. तर तिथे मित्रांनो आतमध्ये गेलो जरी असो तरी पण दाखवू काहीच शकलो नसतो. तर त्याच्यामुळे आम्ही हे 2 स्पॉट आहेत ते मिस केलेत. आम्हाला खूप वाईट वाटलं ते 2 मिस केले त्याच्यामुळे सुद्धा, कारण तिथे गेलो आणि आम्ही बघितलं नाही असं झालं. तर तुम्ही जर गोव्याला जाल ना हे टोटल 3 स्पॉट साईडलाच आहेत. तर तिथे तुम्ही नक्की पाहू शकता. तर त्यानंतर मित्रांनो आम्ही लंच केलं दुपारचं. आता लंचची कॉस्ट आहे तीसुद्धा सांगतो तुम्हाला. आता आम्ही व्हेज बिर्याणी ऑर्डर केली होती. 160 रुपये काहीतरी ती प्लेट अशी होती. त्यानंतर आम्ही गेलो मंगेशी टेम्पलला. खूप छान मंदिर आहे. मंगेश देवाचं टेम्पल आहे ते ॲक्च्युली. खूप छान आहे. ह्याच्या आधीसुद्धा आम्ही 10 वर्षापूर्वी मी गेलो होतो मंगेश टेम्पलला. अगदी तसंच आहे. खूप छान मेंटेन केलेलं आहे त्यांनी मंदिर. तिकडनं पुढे तर मंगेश टेम्पल जे आहे ना ते तिथून 11 किलोमीटरवरती आहे. चर्चपासून पुढे 11 किलोमीटर. आणि त्या चर्च आणि मंगेश टेम्पलपासून आम्ही पुढे गेलो ते म्हणजे श्री महालसा नारायणी मंदिर. देवीचं छान खूप सुंदर असं मंदिर आहे. फक्त 850 मीटर अंतरावरतीच आहे ते मंदिर. थोडंसं पुढे गेल्यावरती लागतं. खूप छान. तर मित्रांनो तिथून आम्ही आलो तिरुपती बालाजी टेम्पल. थोडंसं आतमध्ये आहे ते टेम्पल. म्हणजे छान असा एक गावासारखा खूप सुंदर असा रस्ता लागतो. तर ते 2.7 किलोमीटर 2.7 किलोमीटर्स एवढ्या अंतरावरती ते मंदिर आहे महालसा नारायणी टेम्पलपासून. ते सुद्धा मंदिर छान आहे. तिथूनच आम्हाला रिटर्न येता येता एक मंदिर लागलेलं. त्या मंदिराचं नाव आहे, एक देवीचं मंदिर आहे आणि तिथे साईडला एक मठसुद्धा आहे. खूप छान सुंदर मंदिर आहे, मोठं मंदिर आहे. तिथेसुद्धा नक्की तुम्ही जा. तो मी लोकेशन्समध्ये ते ॲड केलं नव्हतं परंतु मला लांबून दिसलं त्याच्यामुळे मी ते केलं. तर ह्याच्यानंतर आहे ना मित्रांनो आमचा अजून एक स्पॉट होता जायचं ठरलं होतं. तो म्हणजे एक
चर्च ऑफ द क्रॉस ऑफ मिरॅकल्स, ते तिथून 12 किलोमीटर अंतरावरती आहे. तर तिकडे आम्ही जायचं मित्रांनो कॅन्सल केलं होतं, कारण ऑलरेडी आम्हाला एक साधारण 3:30 ते 4 वाजले होते हे स्पॉट फिरेपर्यंत. मग आम्ही ठरवलं की एवढ्या लांब जाण्यापेक्षा आपण रिटर्न घरी जाऊया आणि बागा बीचवरती जाऊया. संध्याकाळचा जो बागा बीच आहे तो कसा दिसतो ते सुद्धा आपण पाहूया. तर त्यासाठी मित्रांनो आम्ही रिटर्न घरी आलो आणि खूप सुंदर असा बागा बीच आम्ही पाहिला. मी आतमध्ये जाऊन डुबक्यासुद्धा मारल्या, खूप छान आंघोळ केली. प्राची आहे ती बीचवरतीच थांबली होती बिचारी. तर मित्रांनो बागा बीच जवळ आहे ते आम्ही गाडी घेऊन गेलो होतो. तिथे आम्हाला पार्किंगसाठी चार्जेस लागलेले आहेत 50 रुपयाचे. तर तिथे मित्रांनो पार्किंगचे जे सिस्टम आहे ना ती मोस्टली बीचेस जवळच आहे. म्हणजे कोणत्याही बीचच्या जवळ तुम्ही गेलात ना तर तिथे तुम्हाला पार्किंगसाठी पैसे खर्च करावे लागतात. मोस्टली मॅक्झिमम 50 रुपयेच ते लोक घेतात. आणि इतर ठिकाणी जिथे आम्ही फिरलो ना तर तिथे आम्हाला कुठेही पार्किंगसाठी चार्जेस लागलेले नाही आहेत. आणि आणखीन एक गोष्ट मित्रांनो महत्त्वाची होती ती म्हणजे बाईक जेव्हा पण तुम्ही रेंटवर घ्याल ना तिथे तुम्हाला फोटो किंवा व्हिडिओ येते त्या बाईकचे ऑलरेडी काढून एक घ्या, कारण तिथे भरपूर लूटमारीचे प्रकार चालतात. जर तुम्ही स्क्रॅचेस तुमच्याकडून नसतील पडले तरीसुद्धा ते तुमच्याकडनंच चार्जेस घेऊ शकतात. ऑफकोर्स आम्हाला कोणी असं काय रात्री रिटर्न देताना विचारलं तर नव्हतं, काही ठिकाणी असं होत असेल. तर मित्रांनो आपला जो नेक्स्ट पॉईंट आहे तो म्हणजे जेवणावरती आमचा टोटल किती खर्च आला. तर मित्रांनो आम्ही साधारण 6 लंच आणि 6 डिनर केले. तर त्याची जी कॉस्ट आहे ती आम्हाला अराऊंड 2000 पर्यंत पडली. त्यानंतर ब्रेकफास्ट आलं किंवा इतर आपण जे काही फिरताना इकडे तिकडे चटरपटर खातो, आईस्क्रीम खातो किंवा आणखीन काही आवडीचं खातो, तर त्याची जी कॉस्ट आहे ती मित्रांनो आम्हाला साधारण 500 रुपये पडली. तिथे आहे ना मित्रांनो जेवण आणि इतर जे काही आपण खाऊ खातो ना ते खूप कॉस्टली आहे तिथे. म्हणजे जर मुंबईमध्ये आपल्याला एक वडापाव 20 रुपयाला मिळत असेल तर तो वडापाव आपल्याला तिकडे 40 रुपयाला मिळतो. तसेच आपली नॉर्मल आपण जी मॅगी बनवून खातो ती जर मुंबईला आपल्याला 25 रुपयाला पडत असेल तर ती तिकडे साधारण तुम्हाला 80 रुपयाला ती पर प्लेट पडते. तसेच आपण जे मंचुरियन ग्रेव्ही वगैरे खातो ते आपल्याला इकडे 25 रुपये प्लेट, म्हणजे 25 ते 30 रुपये प्लेट असे साधारण, ते तिकडे 100 रुपये प्लेट अशा या दराने मिळते. तर त्याच्यामुळे मित्रांनो खाण्यापिण्यावरती खूप खर्च करावा लागतो. त्यानंतर आम्ही साधारण 1000 रुपयाची शॉपिंग केली. म्हणजे मी जो सेकंड डेसाठी शर्ट घेतला होता, तसेच घरातल्यांसाठी काही किचन्स घेतली, काही खेळणी घेतलेली आहे तिथल्या आठवणी म्हणून. तर त्याच्यासाठी साधारण आम्ही 1000 रुपये खर्च केले. सर्वात प्रथम मी तुम्हाला ही गोष्ट सांगतो, मी दोघांसाठीचा जो गोव्याला जाण्याचा जो खर्च इथे ट्रॅव्हल्स बुकिंग जे करतात ना त्यांच्याकडे केला होता, तर त्यांनी साधारण मला 16,500 रुपये 3 नाईट्स 4 डेज यासाठी सांगितले होते, 3 रात्री 4 दिवस. तर त्याचा जो खर्च आहे तो साधारण 16,500 त्यांनी आम्हाला कपलसाठी सांगितला होता. तर मित्रांनो ह्या संपूर्ण ट्रिपचा आम्हाला जो खर्च झालेला आहे, म्हणजे आम्ही स्वतःच गेलो होतो कोणाकडे काही बुकिंग न करता, तर त्याचा जो खर्च संपूर्ण टोटल जो आम्हाला खर्च पडला, म्हणजे जेवण, राहणं, खाणं, इतर ब्रेकफास्ट किंवा इतर जे काही शॉपिंग, तर तो संपूर्ण खर्च जो आहे तो मित्रांनो आम्हाला टोटल 8,800 रुपये इतकाच पडलेला आहे. तो सुद्धा डिसेंबर महिन्यामध्ये जाऊन. आम्ही कोणतंही ॲडव्हान्स बुकिंग कुठेही काही केलं नव्हतं. सगळं जे काय ते आदल्या दिवशीच आम्ही सगळे बुकिंग्स वगैरे केले आणि झटपट असं जाऊन आम्ही सुद्धा आलो सुद्धा. आणखीन एक गोष्ट सांगतो मित्रांनो, तिथे आहे ना तुम्हाला जर बाईक चालवता येत नसेल किंवा कार चालवता येत नसेल, तिथे बसेससुद्धा असतात. म्हणजे बसेस असं तुम्हाला गोव्यामधून तिथूनच बुकिंग करावं लागतं, पण ते फक्त 6 ते 7 स्पॉट तुम्हाला फिरवतात. 350 रुपीज पर पर्सन ते भाडं घेतात बसवाले. जर तुम्हाला तिथे डॉल्फिन राईड्स वगैरे करायचे असेल तिथे पण घेऊन जातात. तर तिथे जर करायची तुमची इच्छा असेल तर त्याचे वेगळे चार्जेस ते लोक घेतात. 350 रुपये परत तिथे वेगळे चार्जेस आहेत. तर जर तुम्हाला गाडी येत नसेल तर तुम्ही तो ऑप्शन घेऊ शकता. परंतु जर तुमच्यापैकी तुम्ही जर मोस्टली जर कपल गेलात ना तर खूप बेस्ट पडतं तुम्हाला गोव्याची ट्रिप, कारण तुम्ही दोघंजणं खूप लांबपर्यंत देखील फिरायला जाऊ शकता. जर तुम्हाला गाडी येत असेल तुम्ही नक्की गाडीच घ्यायचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो ही जी चिठ्ठी आहे ती मित्रांनो मी हा जो रूट आहे तो आदल्या दिवशीच गुगल मॅपवरती पाहून लिहिला होता
की त्याचे नियर बाय जे काही प्लेसेस आहेत ते यातलेच काही प्लेसेस आहेत 6 ते 7 तेच बसवाले तुम्हाला फिरवतात, परंतु 350 रुपये पर पर्सन प्रमाणे घेतात. परंतु आम्ही जे हे 13 स्पॉट जे काही फिरलो ना त्याच्यासाठी आम्हाला फक्त 350 प्लस 200 550 रुपयामध्ये आम्ही सगळं फिरलो. तरी नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेन. खूप उपयोगी आहे ही चिठ्ठी. कारण मित्रांनो गोव्याचे रिलेटेड ना बरेच जण व्हिडिओ पाहतात, परंतु त्या व्हिडिओमध्ये आहेत ना तिथले जे व्लॉगर्स आहेत, यूट्यूबर्स आहेत, ते काहीतरी PDF वगैरे बनवतात, तिथे खालती लिंक टाकतात आणि मग ती लिंकवर क्लिक केलं की ती परत परचेस करावी लागते. काय करायचं एवढी परचेस करत बसण्याची, हे मी तुम्हाला देतो अगदी मोफतमध्ये. तर मित्रांनो ही होती इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. या आधीचे जे काय आमचे व्लॉग्स आहेत, म्हणजे मी तिथे फिश मार्केट फिरलो, तिथे एक सॅटर्डे नाईट बाजार होता खूप मोठा, तो सुद्धा फिरलो, त्याचासुद्धा मी व्लॉग बनवलेला आहे. इतर अजून 2 व्हिडिओ आहेत त्यासुद्धा नक्की तुम्ही जाऊन पहा. तर आता हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवतो आहे. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन ठिकाणी वेगवेगळ्या व्लॉगसह तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये.